पुस्तकाचे नाव अघोरवाडा. लेखक डॉक्टर सच्चिदानंद शेवडे. पाठ 17. विलास संतापाने येरझाऱ्या मारित होता. काय करावे तेच सुचत नव्हते. विलासिनी एका कोपऱ्यात बसून हे सर्व मुकाटपणे पाहत होती. दोन्ही शरीरांचे मूळ मालक पंचत्वात विलीन होऊन काही दिवस झाले होते. त्या शरीराचा ताबा घेतलेल्या त्या बिभत्स शक्ती एकमेकांना त्या शरीरांच्या मूळ नावानेच पुकारत होत्या. विलासिनीच्या शरीरातील रक्त त्याने पूर्णतः पिऊन आपल्याच विषारी अंशाच्या रूपाने ते शरीर चालते बोलते ठेवले होते. त्याचे बाकीचे विषारी अंश आसपास विखुरलेले होते. तेच त्याचे हस्तक होते. त्याच्या संरक्षणासाठी, त्याची काळजी घेण्यासाठी चिश्तीनेच ती उपाययोजना केली होती. एवढे सर्व असूनही भरतपूरच्या जंगलातली ती मूळ शक्ती तेथे आपले अस्तित्व टिकवून होती. पाटलांनी मुलाला पुरून टाकल्याने ते मूळ बाल शरीर विद्रूप झाले होते. त्यामुळे त्या मूळ शक्तीच्या या मोठ्या अंशाला पूर्णत्व प्राप्त झाले नव्हते. येत्या काही वर्षांत ते प्राप्तही झाले असते, पण मध्येच हा स्वरूपानंद आडवा आला होता. आता थोड्या वेळातच तो पाजी माणूस येईल. कोण? स्वरूपानंद? विलासिनीने विचारले. हां, तोच तो. गेल्या वेळी मी अकस्मात हरलो होतो, पण आता मात्र त्याचा खात्मा करीन. अंधाराच्या बादशाह आम्ही सर्वजण आहोत. आम्हालाही भूक लागली आहे. नाही, त्याचे रक्त भरतपूरला माझ्या मूळ शरीराकडे पाठविणार आहे. तेथील सर्व शक्ती मी हस्तगत करणार. बोलता बोलताच विलास अचानक ताठ झाला. काय झाले? तो आला. गाडी घेऊन जंगलात शिरतो आहे. विलासिनी, माझ्या बालशरीराचे अवशेष दडवून ठेव. हा माणूस तेथपर्यंत पोहोचून चालणार नाही. जर का ते अवशेष याच्या हातात पडले तर मात्र माझे काही खरे नाही. त्या अवशेषांची त्याने विल्हेवाट लावली तर? पण तो काय करेल? मूर्ख आहेस. हे अवशेष त्याने परत त्या विवरात फेकून ते बुजविले तर मी या शरीरात राहणे अशक्य आहे. मी आपोआप भरतपूरच्या जंगलातील माझ्या स्वस्थानी परत जाऊन जखडल्या अवस्थेतच राहीन. मला तेच व्हायला नको आहे, म्हणून त्याला रोखायलाच हवे. तुझे अवशेष वरच्या मजल्यावर खोलीच्या अगदी सुरक्षित आहेत. जर तो माणूस वाड्यात आलास तर या हॉलमधूनच वर जाईल ना. इथे मी आणि तुझे इतर हस्तक त्याचा समाचार घ्यायला सिद्ध आहोत. तेव्हा तू चिंता करू नकोस. मी चिंता कसली करतोय? आता या वाड्याचे स्वरूपच बदलतो बघ. असे म्हणून विलासने त्याच्या हस्तकांना बोलावून भराभर सूचना दिल्या. त्यानुसार ते सर्वजण वाड्याचा कायापालट केवळ नजरबंदीच्या जोरावर करण्यास सिद्ध झाले. विलास सूक्ष्म रूपाने जंगलात गाडीभोवती घिरट्या घालू लागला. ड्रायव्हरच्या कानाशी लागून त्याने हुबेहूब स्वरूपानंदांच्या आवाजात आज्ञा केली. थांबा इथे आणि मागे फिरा. दोनदा त्याने प्रयत्न केला. ड्रायव्हरशिवाय त्याचा आवाज कोणालाही ऐकू जाणार नव्हता. ड्रायव्हरच्या मेंदूचा कब्जा घेण्याचा त्याने जेव्हा प्रयत्न केला तेव्हा मात्र शॉक बसल्यागत मागे फिरला आणि परत मूळ जागी आला. काय झाले? आला का तो जोगड्या? विलासिनीने विचारले. अगं, गाडी जंगलात दिसल्यावर मी स्वरूपानंदांच्या आवाजात बोललो. त्या ड्रायव्हरला मागे फिरायला सुद्धा सांगितले, पण माझा डाव फसला. स्वरूपानंदांनी त्यांना सावध केले. ते चौघेजण त्याचे भक्त दिसतात. नाही, भक्त कसले? अगं, त्यात तो प्रसाद आणि ज्योत्स्ना दोघेजण आहेत. दुसऱ्या जोडप्याला मी ओळखत नाही, पण बहुधा हा स्वरूपानंद त्यांच्याकडे उतरला असावा. म्हणजे काल मी जे पाहिले ते त्यांचे घर असावे. काय? ते दोघेजण प्रसाद आणि ज्योत्स्ना आहेत? वा वा, आपल्याच पायाने मारायला चालत येत आहेत. गेल्या वेळी ते पळाले, पण आता मात्र सोडायचे नाही. हां, किती मूर्ख आहेत बघ. एवढा अनुभव घेऊन गेले. परशा मेला, खरा विलास आणि विलासिनी सुद्धा मेली, तरी ते दोघे पळून जायच्याऐवजी परत येथेच येत आहेत. त्या दिवशी माझ्या डोळ्यात धूळ फेकली, पण आज काही मी त्यांना सोडणार नाही. स्वरूपानंदांच्या आधी त्यांनाच ठार मारून रक्त पिऊन तहान शमवेन. कर्कश आवाजात विलास म्हणाला. इतक्यात गाडीचा आवाज ऐकू आला. विलासिनीने हलकेच बाहेर डोकावले. स्वरूपानंदांची तेजस्वी गौरकाय मुद्रा आणि प्रसन्न व्यक्तिमत्व पाहून ती चडफडली. प्रसाद आणि ज्योत्स्नाला गाडीतून उतरताना पाहून भेसूर हसली. लालसेने ती त्या सर्वांचे निरीक्षण करू लागली. स्वरूपानंदांनी त्या चौघांना आंब्याच्या झाडाखाली बसायला सांगितलेले पाहिले. त्यानं वर्तुळ काढतानाही त्या दोघांनी पाहिले. सामान्य माणसाच्या नजरेस न पडणारे दिव्य प्रकाशाचे अद्भुत वलय निर्माण झालेले त्यांनी पाहिले. त्यातच ते चौघेजण जाऊन बसलेले पाहताच विलासिनी हातरली. हे अंधार पुत्रा, आता काय करायचे? त्याने तर चौघांनाही संरक्षित केले आहे. संरक्षक प्रकाश कवचात ते बद्ध झालेले दिसत आहेत. त्यांना बाहेर कसे काढायचे? विलासिनी, तू कमी बुद्धीची आहेस आणि तेच माझ्या फायद्याचे आहे. या चौघांना घेऊन येण्याची त्या स्वरूपानंदाने घोडचूक केली आहे. आता त्याचे चित्त सदैव या चौघांपाशीच घोटाळत राहील. मी आता स्वरूपानंदांऐवजी या चौघांवरच लक्ष केंद्रित करतो. एक जण जरी माझ्या मायेमुळे बाहेर आला तरी तो माझ्या अंमलाखाली येईल, माझा दास होईल. मग मी सांगेन ते हा स्वरूपानंद ऐकेल. गेल्या जन्मातली महत्त्वाची गोष्ट तो विसरला. तेव्हा तो एकटाच आला होता, त्यामुळे त्याचे चित्त स्थिर होते, लक्ष अचूक होते. यावेळी तसे होणार नाही. हे चौघेजण म्हणजे त्याची मोठी लंगडी बाजू ठरेल. आता तू एक गोष्ट लक्षात ठेव.
तो स्वरूपानंद आत आला की तू बाकीच्यांच्या मदतीने त्याला वर जायला रोखायचे. जोपर्यंत मी यातील एकाला ताब्यात घेत नाही तोवर तू हे काम करायचे. यात तुझा नाश झाला तरी चालेल, बाकी हस्तकांचाही नाश झाला तरी मला पर्वा नाही, पण माझा नाश होता कामा नये. ही जबाबदारी तुझी. जशी आज्ञा अंधाराच्या बादशहा. आता तो स्वरूपानंद तुझ्या तावडीतून सुटणार नाही हे नक्की. विलास स्वस्थ बसून समोरील दृश्य पाहू लागला. स्वरूपानंद वाड्याच्या रोखाने येत असल्याचे त्याने पाहिले. ते वाड्यासमोर शांतपणे क्षणभर उभे राहिले आणि मग कठोर मुद्रेने वाड्यात शिरले. त्याच क्षणी विलास बाहेर पडला. बाहेर ऊन नव्हते, अन्यथा त्याने हे धाडस केलेच नसते. तो धावत त्या वर्तुळाकडे गेला. त्याला धाप लागली होती. प्रसाद, ए प्रसाद, मला एकट्याला टाकून गेलास? मित्राची काळजी सुद्धा वाटली नाही का रे? अरे, त्या हलकटाने विलासिनीला मारले. तू येशील या आशेवर हे 2 दिवस काढले. त्याने माझा जीव अगदी नकोसा केला होता रे. आज आत्ता हे कोण स्वामी आले, त्यांनी मला सोडवले. अरे, असं बघतोस काय नुसता? ये, मिठी तरी मार किले का? विलासचा आवाज ऐकून प्रसाद आणि ज्योत्स्ना दचकले होते. समोर प्रत्यक्ष विलासला पाहून प्रसादला अतिशय आनंद झाला. त्याने हात पसरलेले पाहताच तो वेगाने उठला. ज्योत्स्नाने हात दाबताच तो भानावर आला आणि उलट हसून म्हणाला, ये ना मित्र, तुला जिवंत पाहून मला आनंद होतो आहे. ये, तू असा जवळ ये ना. नको रे, तुला तर माझी अवस्था माहिती आहे. विलासिनीला वाचवण्याच्या नादात मी त्याला हात लावला तेव्हापासून मी कणाकणाने वितळतो आहे. तुम्हा सर्वांच्या मध्ये जर मी आलो तर तुझ्याबरोबरच्या या दोघांना माझी घृणा वाटेल. म्हणून म्हणतोय की तूच बाहेर ये. बाहेर ये म्हणजे काय? मी आत्ता वाड्याच्या बाहेरच आहे की. तू बाहेर ये म्हणतोयस म्हणजेच तू विलास नाही, तू तो आहेस. म्हणूनच तुला कळले की आम्ही आत आहोत. मी बाहेर येणार नाही, तूच आत ये. प्रसादचे बोलणे ऐकताच त्याला स्वतःची चूक लक्षात आली आणि तो खवळला. मागचा पुढचा विचार न करता तो प्रसादवर धावला. वर्तुळाच्या रेषेवर त्याचा पाय पडता क्षणी तेथून असंख्य ठिणग्या उडाल्या. एक जोरदार किंकाळी फोडून तो नाहीसा झाला. आपण बाहेर गेलो असतो तर काय प्रसंग ओढवला असता याचा प्रसाद विचारही करू शकला नाही. एवढ्यात एकाएकी सोसाट्याचा वारा सुरू झाला. त्या चौघांच्या डोळ्यांसमोर तेथील 2 वृक्ष आडवे झाले. भरमसाठ पालापाचोळा उडू लागला. काय होतंय तेच समजेना, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना तो वारा अजिबात जाणवत नव्हता. जणू त्यांच्या भोवती मजबूत भिंती उभ्या होत्या. वारा त्या भिंतीवर आपटून मागे फिरत होता. आजूबाजूला वाऱ्यामुळे होणारा विध्वंस ते पाहत होते, पण त्या चौघांना मात्र त्याचा पुसटसा सुद्धा उपसर्ग होत नव्हता. कुत्र्याचा हेल काढून रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. हलके हलके एका कुत्र्याच्या स्वरात दुसरे हेल मिसळू लागले. चौघांनी कान झाकून घेतले आणि परमेश्वर स्मरण चालू केले. अचानक आवाज बंद झाला. एवढ्यात जवळून कोणीतरी पुटपुटत बोलण्याचा आवाज आला. पाहता पाहता तो आवाजही अनेक आवाज घेऊन आला. प्रचंड गोंधळ, गडबड आणि गोंगाट सुरू झाला. परत सगळे शांत झाले. या गोंधळात लक्ष्मणराव वैद्य वर्तुळाच्या बाहेर केव्हा आणि कसे पडले ते कोणालाच समजले नाही. सर्वजण उठून उभे राहिले. समोर त्यांना फिरताना पाहून प्रसादचे टाळके फिरले. तो ओरडला, अहो काका, बाहेर कशाला गेलात? स्वामीजींनी काय सांगितले होते? लवकर आत या. प्रसाद, इथेच, मागून आवाज आला. तुम्ही गप्प बसावं काका, येताय आत की मी बाहेर येऊ? लक्ष्मणरावांनी शांतपणे प्रसादकडे पाहिले आणि म्हणाले, काय कटकट आहे, बसून बसून पायाला मुंग्या आल्यात. अहो, मग थोडा वेळ उभे राहायचे, उर्मिलाबाई म्हणाल्या. तर म्हणे थोडा वेळ उभे राहायचे. मला उगाच शहाणपणा शिकवू नकोस, आणि मला आत नेण्याची कोणाची हिंमत नाही. ए प्रसाद, वयावर जाऊ नकोस, अजून रग आहे अंगात. खरंच बाहेर येतोस का? एका फटक्यात मस्ती उतरीन. अहो, ऐकताय काय? तुम्ही असा वेडेपणा करणार असलात तर मी सुद्धा बापडी बाहेरच येते. काय व्हायचे ते आपल्या दोघांचे होऊ द्या. ये की, आहे का धमक तेवढी? तुम्ही असे खिजवून का बोलताय? आलेच मी, असे म्हणून उर्मिलाबाईंनी पाय उचलला. मात्र त्यांच्या हातावर एकदम पकड बसली. त्यांनी चमकून मागे पाहिले. त्यांच्या मागेच लक्ष्मणराव उभे होते. काका, हा काय चावटपणा आहे? प्रसादने घुश्यातच विचारले. भले शाबास, तुम्हाला मी चिडवत नव्हतो, ते माझे प्रतिबिंब होते. ते पा, समोर अजूनही उभे आहे, हसत लक्ष्मणराव म्हणाले. खरंच वर्तुळाबाहेर दुसरे लक्ष्मणराव हसत उभे होते. ते म्हणाले, उर्मिला, तो खोटा आहे, मीच खरा आहे. लवकर माझ्याजवळ ये, नाहीतर फुक्कट मरशील. तुम्हाला माझे नाव कसे कळले? एकदम उर्मिलाबाईंनी विचारताच अभावितपणे बाहेरच्या लक्ष्मणरावांची नजर त्यांच्या थर्मासकडे गेली. थर्मासवर मोठ्या अक्षरांत त्यांचे नाव घातले होते. तुम्ही जर माझे मिस्टर असता तर माझे नाव विचारल्यावर थर्मासकडे तुम्ही पाहिले नसते, हसत उर्मिलाबाई म्हणाल्या. आपण परत एकदा पकडले गेलो हे कळून तो अंतर्धान पावला. बाई, तुम्ही खरंच चतुर आहात, ज्योत्स्नाने पावती दिली. ईश्य, त्यात विशेष ते काय?
ज्या अर्थी एक जण वर्तुळात आणि दुसरा बाहेर आहे, त्या अर्थी वर्तुळातल्या संरक्षित जागेत उभा असलेलाच आपला पती हे कळायला डोके लागते काय? म्हणूनच मी मुद्दाम त्याला औचित प्रश्न टाकला आणि तो फसला. काका, तुमची तर कमालच आहे. आमच्याच मागे उभे राहून तुम्ही फजिती पाहत होतात. खरंच जर मी वर्तुळाबाहेर गेलो असतो तर? प्रसाद चिडून म्हणाला. त्याच्या पाठीत धपका घालत लक्ष्मणराव जोरात हसले आणि म्हणाले, वा राव, कमाल आमची की तुमची? त्याला बोलायला गेलास तेव्हाच मी तुझ्या मागून तुला आवाज दिला होता, तर तू मलाच गप्प बसावं म्हणालास. आठवतंय का? मग मी मुद्दामच गप्प बसून तुमची मजा पाहत होतो, आणि तू जरी जायला निघाला असतास तरी मी तुझा सुद्धा हात पकडला असता. अजून रग आहे अंगात. शेवटचे वाक्य त्यांनी त्या लक्ष्मणरावांच्या स्टाईलमध्ये उच्चारले. प्रसादला त्यांना आपणच गप्प केल्याची आठवण तो खजील झाला. आग. चहूबाजूने आगीचे लोळ उसळू लागले. त्या जंगलाला भीषण आग लागल्याचे दिसू लागले. पक्ष्यांच्या ओरडण्याने आणि जनावरांच्या आक्रोशाने तो परिसर निनादू लागला. चारही बाजूने आगीचा फास आवळत चालला होता. त्या आगीतून आपली सुटका नाही असे वाटून चौघांनी डोळे घट्ट झाकून घेतले. आग जवळ येत चालली होती. प्रसाद, लवकर घरी चल रे बाबा. इथे कुठे अडकून पडला आहेस? घरी तुझ्या बाबांची तब्येत बिघडली आहे. शेवटचे दर्शन तरी घ्यायला चल रे. आईचा आवाज कानावर पडताच प्रसादने खाडकन डोळे उघडले. समोर त्याची जन्मदात्री आई उभी होती. आई, तू या ठिकाणी कशी आलीस? आधी जवळ ये, या वर्तुळात शिर. प्रसादचे ओरडणे ऐकून इतर तिघांनी डोळ्यावरचे हात काढले. बाबा रे, तू या ठिकाणी अडकल्याचे कळले म्हणून मी आले आणि त्या आगीपासून बचाव करीत धावत आले. मला आधार दे रे. प्रसाद एकदम उठायला गेला, पण त्याचे हात वैद्यपती पत्नींनी घट्ट धरून ठेवले होते. प्रसादने लक्ष्मणरावांकडे पाहिले. त्यांनी मानेने जाऊ नको म्हणून खुणावले. अया आई ग, मेले मी, ही आग. प्रसाद बाळा, धाव रे. तुझ्या डोळ्या देखत मी जळणार. मला मंत्राग्नी कसा मिळणार? आणि घरी तुझे बाबा मेले रे. आईचे रडणे असह्य झाले. प्रसादच्या मनावरचा संयमाचा बांध फुटला. डोळ्यासमोर आईला जळताना बघणे शक्य होईना. एक हिसका मारून त्याने उठायचा प्रयत्न केला. लक्ष्मणराव त्याचा हात अधिकच घट्ट पकडीत ज्योत्स्नाकडे पाहून ओरडले, विचार कसला करतेस? हाण मुस्काटात. ज्योत्स्नाने हात उगारला. नवऱ्यावर हात कसा टाकणार या कल्पनेने ती क्षणभर तबकली. लक्ष्मणराव पुन्हा ओरडले. त्यावेळी उर्मिलाबाईंच्या हातातून हात सोडून घेत प्रसाद उठत होता. ते पाहून ज्योत्स्नाने खाड दिशी त्याच्या मुस्काटात मारली. त्याच क्षणी लक्ष्मणरावांनी प्रसादचा हात हिसडून त्याला खाली बसवले. त्या दोघांची पर्वा न करता ज्योत्स्ना त्याच्या गालावरून हात फिरवीत स्पुंदत रडू लागली. मी फार वाईट आहे. असे नवऱ्याला मारतात का? फार जोरात तर नाही ना रे लागले? बोल ना, रागवलास का माझ्यावर? मला मार, पण काहीतरी बोल रे. तुझ्याच भल्यासाठी मी मारले, खरे ना? तू जर अविचाराने बाहेर गेला असतास तर मी कोणाकडे पाहिले असते? तुझ्याशिवाय माझे कोण आहे? स्वामींनी सांगितलेले तुझ्या लक्षात आहे ना? त्या आई नव्हत्या, तो भास होता. बघणारे समोर. ही आग जर आपल्याला वेढली तर निदान एकमेकांबरोबर तरी मारू, पण तू आधी गेलेला मला चालणार नाही. आगीचे लोळ वर्तुळाकडे झेपावत होते, पण ते वर्तुळ आणि आग यामध्ये अदृश्य भिंत तयार झाली होती. त्यामुळे ते लोट वर्तुळात पोहोचू शकत नव्हते. वर्तुळापर्यंत येऊन ते माघारी फिरत होते. प्रसादल्या तर लोकांनी अडवलेले पाहताच ते म्हातारीचे रूप खदाखदा हसले. तिला सर्व बाजूंनी आगीने वेढले. ती विचित्र स्वरात आक्रोश करू लागली, किंकाळ्या फोडू लागली. आगीमुळे प्रथम तिचे केस जळले, त्वचा जागोजागी तडकली, आतले मांस बाहेर लोंबू लागले, हातापायातून धूर निघू लागला. सुके लाकूड जळताना जसा फाडफाड आवाज येतो तसा आवाज येऊ लागला. डोळ्यांच्या जागी नुसती भोके दिसू लागली. तोंडाच्या जागी केवळ दातांची कवटी दिसू लागली. तशा जळक्या अवस्थेत ती भेसूर हसत नाचू लागली. नाचता नाचता तिने तोंडात स्वतःचा हात घालून कोपरापासून तोडला. नंतर तोंडातून पार घशापर्यंत रुतून बसलेला तो तुटका हात दुसऱ्या हाताने ओढून काढला. तो नाचवीत असतानाच ती नाहीशी झाली. आग नाहीशी झाली. काही वेळातच जंगल पूर्ववत दिसू लागले, तसेच हिरवेगार. आत्ताच्या आगीचा कोठेही मागमूस नव्हता. हे पाहून प्रसाद जागीच गोठल्यासारखा झाला होता. आपण अविचाराने बाहेर गेलो असतो तर? तो विचारही त्याला करवत नव्हता. त्याने ज्योत्स्नाचा हात घट्ट पकडला आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाला, माझीच चूक झाली. मी मूर्खपणा करायला नको होता. तू मला मारल्याचे अजिबात दुःख नाही. तू मारले नसतेस तर मी माझ्याच कर्माने मेलो असतो. मला क्षमा कर. दोघेही भिजल्या डोळ्यांनी हसू लागले. तो सोहळा पाहणारे वैद्यपती पत्नी सुद्धा त्या हास्यात सामील झाले. हसण्यामुळे त्यांच्या मनावरचा ताण सैल झाला होता. तो विलक्षण प्रसंग जर आणखी लांबला असता तर मात्र कोणाच्या तरी मनावर निश्चितच परिणाम झाला असता. अजूनही स्वरूपानंदांचा पत्ता नव्हता. 2-4 तास सहज झाले असतील. या विचाराने प्रसादने घड्याळाकडे नजर टाकली तर जेमतेम तास उलटला होता. तो तास त्यांना जगातला एक विलक्षण भयानक अनुभव देऊन गेला होता. एवढ्याच समोरून प्रसन्नपणे हसत स्वरूपानंद येताना दिसले. त्यांना पाहताच चौघेजण सै लावले.
मनावरचा ताण एकाएकी नाहीसा झाल्यागत वाटू लागला. त्यांची प्रसन्न चेहऱ्या पाहूनच काम फत्ते झाल्याची खूण पटली. चला लक्ष्मणराव, निघूया. स्वामीजी, एवढ्यातच तो सैतान आटोपला? म्हणजे काय, माझ्यासमोर त्याचा काय पाड लागणार होता? त्या हरामखोराला त्याची जागा दाखवली, मुक्ती देऊन टाकली त्याला. चला, आता 2 दिवस विश्रांती घ्यायला हवी. चला निघूया काका. काका असे म्हणत प्रसाद आणि ज्योत्स्ना लगबगीने उभे राहिले. 1 मिनिट हां. प्रसादकडे वळून लक्ष्मणराव म्हणाले, आता कशाला वेळ घालवताय तुम्ही? चला हो तुम्ही सगळे, लवकर निघायला हवे, नाहीतर पाऊस सुरू होईल. स्वामीजी, आभाळ भरलेले दिसत नाही. 2 मिनिटे आमच्याबरोबर बसा. तुम्ही सुद्धा दमला असाल, मग एकदमच निघू. लक्ष्मणराव, तुमची इच्छाच असेल तर बसूया थोडा वेळ, पण मग इकडे का बसायचे? चला वाड्यात जाऊन बसूया. आता तिथे कसलीही भीती उरली नाही. तुम्हाला त्या सैतानाचा नाश कसा केला ते सुद्धा सांगतो, ती जागाही दाखवतो. चला. हां, ही आयडिया झकास आहे. चला काका, आता तरी नाही म्हणू नका बुवा. थांब प्रसाद, तरीसुद्धा मी नाहीच म्हणणार आहे. स्वामीजी, तुम्ही जर आमचे गुरु आहात तर भक्ताचा हट्ट पुरवणे तुम्हाला भाग आहे. इथे बाहेर आमच्यात बसूनच तुम्ही आम्हाला सर्व माहिती सांगा. वाटल्यास हा माझा आग्रह समजा. हा काय गाढवपणा चाललाय? लक्ष्मणराव, तुमचे हट्ट तुमच्या घरी पुरवले जातील, या ठिकाणी नाही. येथे मी म्हणतो तसेच झाले पाहिजे. तुम्ही माझ्याबरोबर आत चला, अशी माझी आज्ञा आहे. गुरुची आज्ञा पाळणे हे तुमचे कर्तव्य आहे. अहो चला ना, स्वामीजींशी कसले वाद घालताय? आणि ही का भांडण्याची जागा आहे? उगाच राग नका ओढवू घेऊ. तू मध्ये बोलू नकोस ग. स्वामीजी, तुम्ही येथे या, अन्यथा आम्ही काही तुमच्याबरोबर येणार नाही. आमच्यात येऊन बसा वा घरी गेलात तरी चालेल. आम्ही नंतर भेटू तुम्हाला, लक्ष्मणरावांनी स्वच्छ शब्दात सांगितले. ते ऐकून सर्वजण अवाक झाले. प्रसाद आणि ज्योत्स्ना, तुम्ही तरी येताय का? तुम्हाला या मोठ्या संकटातून मीच सोडविले होते. खरे स्वामीजी, चला आम्ही येतो, असे म्हणून प्रसाद निघाला. त्या दोघांच्याही कमरेला लक्ष्मणरावांनी घट्ट मिठी मारली आणि ते ओरडले, बाहेर जाऊ नका, फुकट मराल. हा सगळा याचा बनाव आहे. हे स्वामीजी नाहीत. काय? प्रसाद ओरडून जागेवरच थांबला. आता मात्र स्वामीजींचा राग अनावर झाला. ते सर्वांच्या अंगावर ओरडू लागले, पण लक्ष्मणरावांच्या ऐकून कोणीच बाहेर गेले नाही. शेवटी स्वामी उभे राहिले, सर्वांकडे रोखून पाहू लागले. पाहता पाहता त्यांच्या शरीरावरची त्वचा आणि मांसाचे लगदे पडू लागले. शिरा उचकटून बाहेर येऊ लागल्या. पोट फुटून आतडी वळवळत बाहेर आली. शरीरावरचे सर्व मांस गळून हाडाचा सापळा मात्र उरला. विचकल्या दाताने त्या सापळ्याने भयानक हास्य केले आणि त्यांच्याकडे पाठ फिरून तो नाचत अघोरवाड्याच्या दिशेला जाऊ लागला. हा धक्का मात्र प्रचंडच भयंकर होता. प्रसाद सुन्न झाला होता. ज्योत्स्ना तर हमसाहमशी रडू लागली आणि उर्मिलाबाई अवाक झाल्या होत्या. लक्ष्मणराव मात्र पूर्णतः नॉर्मल होते. जरा वेळाने भानावर येऊन प्रसादने त्यांना विचारले, काका, ते स्वामीजी नाहीत हे तुम्ही कसे ओळखले? खरं सांगू, तुमच्याप्रमाणे मी सुद्धा फसलो होतो, पण सुदैवाने माझ्या पहिल्या प्रश्नाच्या उत्तरानेच त्याचे ढोंग कळले. ते कसे? प्रसाद, तो सैतान एवढ्यात आटोपला का? या प्रश्नावर तो काय म्हणाला ते आठव. तो म्हणाला, माझ्यासमोर त्याचा काय पाड लागणार, त्या हरामखोराला त्याची जागा दाखवली वगैरे. बरं मग? अरे बाबा, उत्तराच्या पहिल्या भागात अहंकार ठसून भरला आहे, तर दुसऱ्या भागात अपशब्द वापरला आहे. हे दोन्ही प्रकार स्वामींच्या बोलण्यात कधीच येत नाहीत. शिवाय काय? प्रसादची उत्सुकता ताणली जात होती. शिवाय आभाळ भरलेले नसून सुद्धा तो पाऊस येईल म्हणाला, म्हणून वाड्यात चला म्हणाला. इतकेच नव्हे तर त्याला मुक्ती दिली, मोठे काम झाले, आता 2 दिवस विश्रांती हवी, असे सुद्धा म्हणाला. प्रसाद, स्वामीजी अशी विश्रांती कधीच घेत नाहीत. या सर्व गोष्टींमुळे मला संशय यायला लागला होता आणि माझा विरोध पाहून त्याने तुमच्या मागे बाहेर येण्याचा जो तगादा लावला, त्यामुळे तर माझी खात्रीच झाली की हा नक्कीच तो आहे म्हणून. यासाठीच मी वारंवार या वर्तुळात येण्याचा त्याला आग्रह करीत होतो. खरे स्वामीजी केव्हाच आत आले असते. काका, खरंच केवळ तुम्हीच होतात म्हणून या संकटातूनही सुटलो. स्वामीजींनी विलक्षण अनुभव येतील असे घरी सांगितले होते, पण ते एवढे भयानक असतील असे वाटले नव्हते. आणि आजच्या या यंत्रयुगात या गोष्टींवर कोणी विश्वासही ठेवला नसता, मी सुद्धा. तुमच्यामुळेच आम्हाला जणू पुनर्जन्मच मिळाला, प्रसाद मनापासून म्हणाला. अरे, आभार देवाचे आणि स्वामीजींचे माना, त्यांच्यामुळेच आपल्याला सुदबुद्धी होत आहे. मी केवळ निमित्त मात्र आहे. करता करविता निराळच आहे. चला, त्याचे नामस्मरण करूया. परत काही होणार नाही अशी आशा बाळगूया. खरंच त्यानंतर काहीच होणार नव्हते. त्यांना वर्तुळाच्या बाहेर काढण्यात विलासचे डावपेच पूर्णपणे अयशस्वी ठरले होते. स्वामींचे रूप घेऊन जाणे हा सर्वात शेवटचा हुकमी डावसुद्धा फसल्याने तो भयानक चिडला होता. सापळ्याच्या रूपात वाड्यात नाचत जाताना त्याला किंकाळ्या आणि त्या पाठोपाठ वाड्याच्या मागच्या भागातून धूर दिसला.
आता मात्र कसलाही विचार न करता तो स्वरूपानंदांवर तुटून पडणार होता. ते चौघेही घाबरले होते, पण त्यांच्यापैकी कोणालाही वर्तुळाबाहेर काढण्यात त्याला यश आले नव्हते. त्याचा तो खेळ पार विस्कटला गेला होता. काका, तो पहा धूर, प्रसाद ओरडला. खरोखरच वाड्याच्या मागून धूर निघताना दिसत होता. स्वामीजी सुखरूप असतील ना? ज्योत्स्नाची स्त्रीसुलभ शंका. परमेश्वर त्यांना सुखरूप ठेवेल, विजयी करेल. आपण केवळ त्या क्षणाची वाट पाहायची, लक्ष्मणराव म्हणाले. पण त्यांच्याही मनात ही शंका होतीच की स्वरूपानंदांचे काय झाले असेल.